इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र हे राष्ट्रीय स्तरावरचं एक केंद्र जे मिनिस्ट्री ऑफ कल्चरतर्फे संचालित होतं आणि पूर्ण भारतभर वेगवेगळ्या प्रांतात हे केंद्र काम करतं. आतापर्यंत फक्त दिल्लीतून काम चालायचं 1984-85 पासून. पण त्यानंतर असं लक्षात आलं की जर आपल्याला भारताच्या संस्कृतीचं खरोखर जतन करायचं असेल, खरोखर त्याचं संवर्धन करायचं असेल तर फक्त दिल्लीत बसून काम नाही चालणार. तर आपल्या ज्या कानाकोपऱ्यात आपल्या देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जी संस्कृती आहे तिला जोपर्यंत आपण जवळून बघणार नाही, जवळून अनुभवणार नाही, तोपर्यंत त्याचं जतन करू शकणार नाही. आणि म्हणून मग सगळ्या देशभर रिजनल सेंटर्सची सुरुवात झाली. त्यापैकी गोव्याचं रिजनल सेंटर त्या मानाने फारच नवं आहे. फक्त म्हणजे मागच्या मार्चमध्ये आम्ही याची सुरुवात केली आणि याची सुरुवात ज्यांच्यामुळे झाली त्यापैकी एक हस्ती आपल्यामध्ये आहे ते म्हणजे गोविंद गावडेजी. यासोबतच पुढचे अनेक प्रोग्रॅम्स आमच्या मनात आहेत, नियोजनात आहेत. खूप काही अडचणी येत असतात पण त्यातनं आम्ही मार्ग नक्कीच काढू आणि सगळेजण आपण सोबत आहात. त्यामुळे आमची जी सगळ्यात मोठी अडचण आहे की आम्हाला अजून एक परमनंट अशी जागा नाही आहे, ती झाली की मग त्या लायब्ररीचं एक्सटेन्शन आपण इथे गोव्यामध्ये करू शकू. ती झाली की ते आमच्या इथले जे एक्झिबिशन्स आहेत, जे पूर्ण देशातल्या कलांचे एक्झिबिशन्स आहेत, ते आपण गोव्यात आणू शकू. आजचे हे पुल्ली संमेलन ते खूप कितें सांगून वता की हांवें म्हणिल्लें आशिल्लें की ह्या भारत देशां भितर संस्कृतीचो आज दुष्काळ पडत आयिल्लो आसा. म्हाका दिसता आज इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र त्याच बरोबर हांगा जमिल्ले जाणकार हांव घडये म्हणत हांव सदांच म्हज्या भाशणांत एक उल्लेख करता की आमकां गर्दी जमोवपा खातीर हातांची गरज लागना, आमकां जाय त्यो तकल्यो. आणि 100रांतल्यो जर 10 तकल्यो जर बऱ्यो जर आसल्यो जाल्यार म्हाका दिसता आमी खूब एक जगाक एक संदेश दिवपाक शकता. आणि अशेच तरेन जे हांगा उपस्थित आशिल्ले सगळे म्हजे मानावेले कलाकार, तुमकां हांव मानाचो सलाम करता कारण तुमकां ह्या संदर्भात ह्या संस्कृतीची जाणीव आसा. म्हाका दिसता आज जे तरणाट्यांनी हांगा एक पुल्ली संमेलनाचे आयोजन आनी संकल्पना केल्ली आसा, हो जो आज ठिणगी आमच्या मनात ह्या उज्याच्या रुपान आमी जी कोरीव केल्ली काळजान जर आमी घर जर करीत जाल्यार म्हाका दिसता आमी ह्या सबंद गोंयाकूच न्ही तर देशाक एक संदेश दिवपाक शकता की संस्कृतीच आमकां मुखार व्हरपाक शकता. आनी त्या संस्कृतीचें बीज जर आमी ह्या वयाचेर आमच्या भुरग्यां भितर जर पेरलें जाल्यार म्हाका दिसता आव्हानां पेलपाची ताकद आनी क्षमता आमच्या भुरग्यां भितर सातत्यान आसतली. फुडल्या भूमकार फुडल्या बनवा ते भूमकेर आणि खैराव पंड खैरे हे मावशी वैर भाऊ मावशे भाऊ ते एक बैल गाडे जाळल्या रे कट्ट्यो हे खबराच्यो आते नाल्यो आणि बनवा रे बनवा तो म्हणते आम्ही घर रे गाड्या घर जाता या नर्वस पडलो अरे म्हणटा इतले म्हणटा पंढरपूर राज शहर म्हणटा असलेतालो राजा म्हणटा तिकली तेजी चलना म्हणटा आबूस कसो काय राजा जालो.
तेदी वेळा राजा सांगच्या लागलो आपल्या म्हणटा सवरणाशी तुळस म्हणटा स्वप्ना कशी येयली म्हणटा उठून पळयल्या म्हणटा सवरणाशी तुळस म्हणटा ना जाण कशी गेली आणि ते ना त्या वेळा रे राजा परजेनी सांगता रे ये सपुनाशे खोबरी रे रकालो म्हणटा तुमच्या म्हणटा काजबंदी आंगणा आसा तितले तुळशी म्हणटा आपल्या काजबंदी आंगणा कशे हाडून म्हणटा नायणेने कशे डोरा